तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी कुडाळ मालवण मतदारसंघात निलेश राणे काम करत आहेत. अनेक पक्षप्रवेश होत आहेत. चतुर्थीपूर्वी मोठे धमाके होणार असून अनेक पदाधिकारी भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचं भाजप प्रदेश सदस्य दत्ता सामंत यांनी सांगितलंय. नेमकं ते काय म्हणालेत पाहूयात. तरी भविष्यात 2024 मध्ये निलेश राणे आमदार होण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आज निलेश राणे कुडाळ मालवण मध्ये सातत्याने काम करतायत. आज सांगायला अभिमान वाटेल की या 15-20 दिवसामध्ये कुडाळ आणि मालवणचं जर पकडलं कुडाळ मालवण मध्ये तर जवळजवळ 2,000 शिवसैनिक किंवा अन्य पक्षाच्या म्हणजे पदाधिकारी कार्यकर्ते मतदार आपल्याकडे या ठिकाणी आले. आज सुद्धा एक तेंडुलीमध्ये मोठा 400-450 लोकांचा प्रवेश होणार आहे. या माझ्या माहितीप्रमाणे या चतुर्थीपूर्वी कुडाळ मालवणमध्ये सातत्याने माझ्या माहितीप्रमाणे 10 ते 12 प्रवेश हे मोठे होणार आहे. म्हणजे मॅक्झिमम शिवसेनेची मंडळी आपल्याकडे जी होती ती सगळी कुडाळ मालवणची निलेश राणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भाजपमध्ये ही सगळी मंडळी आता येते आहे. आज वैभव नाईक मी आता राजकीय बोलत नाही, पण वैभव नाईक आता प्रत्येकाची मिटिंग घेतो आहे. आता सरपंचाची घेतली काय असेल ते मी देतो, पण कोणी फुटू नका. ही वेळ आता घागरेला खूप पडलेला आहे. निलेश राणेंच्या माध्यमातून कुडाळ मालवणला घागरेला दगड लागलेला आहे. आता ते किती मोठं लिकेज होईल ते काय सांगता येणार नाही. त्यामुळे भविष्यात आपल्याला इथला जो आमदार जो निवडून काढायचा आहे तो तुम्हाला शहरात सुद्धा आता शहरातली जरूर मंडळी आहे. माझ्या मध्ये शहरातली सुद्धा नगरपालिका उद्या होऊ घातलेली आहे. आपापसातले मतभेद न करता उमेदवार कोण योग्य कोण अयोग्य कोण किंवा माझ्यासाठीच पक्ष आहे की मला तिकीट मिळालं पाहिजे अशी जर भावना जर ठेवली तर कुठलाही पक्ष मोठा होऊ शकत नाही. तिथला आमदार खासदार निवडून येऊ शकत नाही. मुळात आपण त्यात केल्याशिवाय कुठलीही व्यक्ती मोठी होत नाही. आम्ही 1990 सालामध्ये राजेंद्र गावकर माझ्या माहितीप्रमाणे राजेंद्र गावकर माझ्याबरोबर होता. म्हणजे आम्ही ज्युनियर होतो. 1990 जेव्हा आम्ही शिवसेनेमध्ये होतो तेव्हा राजेंद्र गावकर शिवसेनेचं काम म्हणजे बरीच वर्ष त्यांनी काम केलं. तो आणि मी उपदालो म्हणून एका वेळी झालो. पहिली जेव्हा आपण लढाई झाली तेव्हा श्रीकांत सांबारी यांचं मोठं प्रस्ताव होतं आत्र्यामध्ये काँग्रेसचं नाव होतं. माझ्या पहिल्या तुम्ही जिल्हा परिषद राजेंद्र गावकर आम्ही तिकीट दिली होती आणि थोड्याशा मताने तेव्हा काही ही नव्हती शिवसेना सगळा काँग्रेस अशी का त्यावेळी 300-400 मताच्या फरकाने फक्त राजेंद्र गावकरचा त्या मतदारसंघामध्ये पराभव झाला होता. म्हणजे त्यावेळेचा बोलतो मी. पण त्यानंतर सर्वच या लोकांनी संघटनाने त्याच्या माध्यमातून या ठिकाणी बांधली आणि 100% आपण 100% म्हणजे 80-90% आपण राणेसाहेबांच्या माध्यमातून आपण पक्ष वाढवला. आजही घाबरून जाण्याचे कारण काय आपण काल स्वाभिमान आपण लढवले. मी तुमच्याकडे विषय ठेवतोय. स्वाभिमान जेव्हा निलेश राणे या मतदारसंघामध्ये जेव्हा उभे राहिले एक पत्रकारांना मी सांगतो जेव्हा उभे राहिले त्यावेळची परिस्थिती जर बघितली किंवा त्याच्यात बघितली जेव्हा कुठलाही पक्ष आमच्याबरोबर नव्हता, निशाणी नव्हती, कोण पक्ष आम्हाला घेईल की न घेईल हेही माहिती नव्हतं. शिवसेना भाजपची युती होती. तरी पण 2.25 लाख मतं या लोकसभा मतदारसंघामध्ये निलेश राणेंना मिळाली आणि मालवण तालुका त्यावेळी 2800 मतांनी प्लस होता. ती काय बोलतोय लक्षात घ्या. कबाड निशाणी होती, मोदींची हवा होती. खासदार विनायक राऊत शिवसेना भाजपचा उमेदवार होता. आम्हाला पक्ष नव्हता. सातत्याने प्रेसला येत होतं नारायण राणा भाजप घेणार नाही, कोण घेणार नाही. अशा परिस्थितीत मालवण तालुका 2800 मतांनी निलेश राणेंना प्लस होता. आता तर आपण भाजपमध्ये आलो. आज केंद्रात सत्ता आमची आहे, राज्यात सत्ता आमची आहे. भाजप पक्षाबरोबर आम्ही पक्षात आहे, मोठ्या पक्षात आपण आहोत. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री आपला आहे. जर आज मालवण कमसे कम 15 ते 20 हजाराच्या फरकाने लीड द्यायला काहीच हरकत नाही. कारण जर त्यावेळी 2800 जर लीड मिळत असेल तर आज जर आपण भाजपमध्ये आलो, भाजपची 10,000 तरी मतं तरी झाली ना 12-15 हजार. मालवणच बोलतोय मी बघतो. त्यामुळे कुठल्याही इलेक्शन ही जड नाही. कारण रणजित देसाई जेव्हा उभा राहिला तेव्हा सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे 11,000चा फरक जो पडला
म्हणजे 5.5 ते 6 हजाराचा जर फरक झाला असता तर रणजित देसाई निवडून तेव्हा काय निशाणी नव्हती. वैभव नाईक एवढे कार्यसंवाद होतं तर एका सर्वसामान्य उमेदवाराने 8 दिवसाला अपक्ष म्हणून राहून जर याला तर उद्याची जे 2400 मध्ये आहे हे आपले 3 उमेदवार निवडून येतील. तर 3 उमेदवारामध्ये हे मालवण शहरातली सर्व मंडळी आहे. शहर सुद्धा चांगल्या प्रकारे मोठ्याने आघाडी घेतली पाहिजे आणि ही आघाडी जर तुम्हाला विधानसभेला घ्यायची असेल तर नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कुठलीही गटबाजी किंवा हे दावे असता कामा नये. काम करतो आम्ही कुठल्याही नाराज माणसापर्यंत जाऊ शकतो. का जाऊ शकतो तर मी झडपी तिकीट घेतली नाही, पंचायत समिती तिकीट घेतली नाही, कुठलं मंडळ घेतलं नाही. कारण मी असाच असल्यामुळे माझं कोणतं ऐकू शकतो कारण मी त्याग केलाय. मी तर 3 वेळा झडपीचा निवडून झालो होतो, सभापती झालो होतो. तो लोकांना तुझ्याबरोबर मी राजेंद्र गावकरकडे गेलो होतो. राजेंद्र गावकर तुमच्याबरोबर मी काम करतोय, तुझा 3 पदं घेऊन झाला आणि आता मला निष्ठा सांगतोय. कधी त्याग केल्याशिवाय दुसऱ्याला उपदेश आपण करू शकत नाही आणि त्याग केल्याशिवाय कुठलाही पक्ष मोठा होऊ शकत नाही. या माझं ठाम मत आहे. मी आपण सगळं सुज्ञान मंडळी आजचा जो उपक्रम आहे तो अतिशय चांगला उपक्रम आहे. हा उपक्रम सुद्धा गेल्यानंतर शेवटी निलेश राणेंनी 50% मध्ये देत आहे. हा सुद्धा एक चांगला उपक्रम आहे. यापेक्षा पुढे चांगले चांगले उपक्रम निलेश राणेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतीलच. परंतु हे होत असताना मालवणमध्ये आपल्याला 100% नगरपालिकेला यश यायला पाहिजे. आणि एक सर्वांना विनंती करतो, कोणीही मतभेद किंवा कुठले हे जावे बाहेरून न जाता एकत्र जर कुटुंब येऊन एकत्र बसलो विचारमय केलं तर सगळे विषय सुटू शकतात. इगो जर तिथे आला तर आपण काही करू शकत नाही. कुडाळ जे झालं, कुडाळला काय झालं तोच विषय. त्यामुळे या ठिकाणी मालवण ही चांगली परिस्थिती आहे. कारण मालवणमध्ये जी मागची आम्ही नगरपालिका लढवली दीपक पाटकर तेव्हा सुरेश आतकर माझ्या बाजूला उभे आहेत. मी तर जातो, मी त्या ठिकाणी होतो. सुदेश आम्ही शिवसेना भाजपचा उमेदवार कोण आहे त्यात लक्षात नाही. नगराध्यक्षाला आम्ही शेवटपर्यंत विचारच नाही केला. आम्ही फक्त सुदेश आचरेकरांवर फक्त लक्ष केंद्रित केलं कारण आमच्यातच लढाई होती. दीपक पाटकर आणि यांची 600 का 750 मताने पराभव झाला. सुरेश आचरेकरांना 1700 का 1800 मतं पडली. ही दोघांची जर बेरीज केली तर 2,500 होते. म्हणजे आपला 2 दीपक आणि सुरेश असता तो 2,000 नगराध्यक्ष निघाला असता आणि मॅक्झिमम मी सांगतो 17 पैकी 14 पर्यंत 14 ते 15 सीट निघाली असते. कारण दांडीवरती जो तुम्ही अभ्यास करा, दांडी तुम्ही म्हणताय त्या दांडीवरती माझ्या आजही माहिती आहे 1800 काहीतरी 76 मतदान झालंय. 1800 दांडी ते 4 उमेदवारांसाठी आणि सुरेश आचरेकरांना माझे 511 आहेत आणि दीपक पाटकरांना 544 आहेत. 511 आणि 544 बेरीज काढा. 11,500 1800 1850 पैकी 11,500 मतं आम्ही घेतली आहे दोघांना घेतली आहे. म्हणजे दांडी सुद्धा तेवढी आमच्या बाजूने होती. उत्तर लक्षात घ्या. त्यामुळे कुठली माझ्या म्हणजे आपण जर एकोप्यानं काम केलं तर अन्य पक्षाला यांनी एकही नगरसेवक या शहरातून निवडून येऊ शकत नाही. एवढी टीम एवढे कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी आपल्याकडे या शहरामध्ये आहेत. आपण आता हा उपक्रम आहे, उपक्रमाला शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.